नमस्कार, वेलकम टू शुभांगी स्किल्स रेसिपीज। आज आपण अंड्यापासून मस्त अशी रेसिपी बघणार आहोत। त्यासाठी मी 4 अंडे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि 4 छोट्या छोट्या सारख्याच आकाराच्या वाट्या घेतलेल्या आहेत। सगळ्यात आधी प्रत्येक वाटीला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे। त्यानंतर प्रत्येक वाटीमध्ये एक एक अंड फोडून टाकायचं आहे। तर बघू शकता अंडे फोडून घेतलेली आहेत। आता प्रत्येक वाटीमध्ये चिमूटभर एवढं मीठ टाकायचे। आता एका कढईमध्ये मी 1 ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं। पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून त्यामध्ये अशा प्रकारे एक चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीवर दाखवल्याप्रमाणे वाट्या ठेवायच्या आहेत। आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर हे अंडे आपल्याला 12 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत। तुम्ही ही सगळी प्रोसेस इडली पात्रात देखील करू शकता। तर बघू शकता कंप्लीट 12 मिनिटं झालेले आहे। आता मी गॅस बंद केलाय। चाकूच्या साहाय्याने चेक करायचं की आपलं अंड झालंय की नाही। तर अंड्याचा जो पिवळा भाग असतो त्यामध्ये चाकू टाकून चेक करायचं आहे। तर 12 मिनिटात अंडी चांगली शिजलेली आहेत। आता याला थंड होऊ देऊया आणि बघूया समोरची प्रोसेस। तर इथे हिरव्या मिरचीची चटणी करण्यासाठी मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर, मीठ, थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हिरवी चटणी तयार करून घेतलेली आहे। एका वाटीमध्ये 2 चम्मच एवढी हिरव्या मिरचीची चटणी टाकायची आहे आणि यामध्ये 1 चम्मच एवढं कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे। कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर तुम्ही इथे बारीक रवा यूज करू शकता। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता हा आपला अंड्यावर लावण्यासाठीचा मसाला तयार झालेला आहे। तर इथे अंडी देखील थोडी थंड झालेली आहेत। आता चाकूच्या सहाय्याने किंवा चम्मचच्या सहाय्याने अशा प्रकारे कडा मोकळ्या करून अंडी अलगदरित्या काढून घ्यायची आहेत। तर वाटीला तेल लावल्याने सहजरित्या अंडी निघून येतात। तर मी ताटामध्ये सगळी अंडी काढून घेतलेली आहेत। आता यावर आपण तयार केलेला मसाला लावून घ्यायचा आहे। तर अंडी करण्याची अगदी वेगळी आणि नवीन अशी पद्धत आहे आणि खूप टेस्टी अंडी या रेसिपीमध्ये तयार होतात। तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा। तर एका बाजूस सगळा मसाला लावून झालेला आहे, दुसऱ्या बाजूस देखील आपण लावून घेऊयात। आता बघूया समोरची प्रोसेस। तर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे। तवा चांगला गरम झाला की गॅसची फ्लेम मंद आचेवर करून 1 टेबलस्पून एवढं तेल मी तव्यावर टाकून घेतलेलं आहे आणि ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित ते सगळ्या तव्याला पसरवून घ्यायचे। आता आपण मसाला लावून तयार केलेली अंडी तव्यावर ठेवायची आहेत आणि अर्धा मिनिटं एका साईडला मस्तपैकी भाजून घ्यायची आहेत। गॅसची फ्लेम मंद ते मध्यम आचेवरच असली पाहिजे। तर जास्त वेळ आपल्याला याला बिलकुल भाजायचं नाही आहे, फक्त अर्धा मिनिटं एका साईडला आणि अर्धा मिनिटं एका साईडला। तर अर्धा मिनिटं झालेला आहे। आता आपण ही अंडी पलटी करून घेऊयात। तर बघू शकता मस्त अशी भाजल्या गेलेली आहेत। दुसऱ्या बाजूला देखील अशाच प्रकारे भाजून घ्यायची आहेत। आता दुसऱ्या बाजूला देखील आपण भाजून घेऊयात। थोडंसं तेल कडेला सोडायचं आहे। तर अर्धा मिनिट झालेला आहे। आता मी गॅस बंद केलाय आणि सगळी अंडी मस्तपैकी आपली भाजून झालेली आहे। बघू शकता मी त्याला उलट करून देखील तुम्हाला दाखवत आहे। तर आता सगळी अंडी आपली तयार झालेली आहे। आपण आता हे प्लेटमध्ये सर्व करूया। तर तुम्ही देखील ही आगळी वेगळी अंड्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा। खूप टेस्टी ही रेसिपी बनते, तुम्हाला नक्की आवडेल। अगदी ही रेसिपी करण्यासाठी मला 15 मिनिटं लागले
तर मी हिरव्या मिरच्याची चटणीसोबतच ही रेसिपी सर्व केलेली आहे. तुम्ही टोमॅटो सॉससोबत देखील सर्व करू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.